नमस्ते. आज मी चांगले मस्तपैकी लाडू बनवते. चांगले 2-3 महिने टिकणारे लाडू बनवते आज मी. म्हणजे असं नाही की पाकातले लाडू बनवते आणि ते 8 दिवस 15 दिवस राहतात आणि मग ते खराब होतात. आणि म्हणजे महिना 2 महिने 3 महिने 4 महिने राहिले ना तरी पण ते लाडू खराब न होणार अशा पद्धतीचे मी आज रव्याचे लाडू बनवते. मग टिकाऊ लाडू आणि चांगले खमंग खुसखुशीत मऊ असे लाडू बनवते. तर रवा बघा मी पहिला भाजून घेतला आहे. हा रवा म्हणजे मी भाजून म्हणजे घेतलाय कसं माहिती आहे का, मी गावालाच बनवणार होते लाडू. तर काय झालं, अचानक बोललं चला मुंबईला. मग तसाच रवा भाजलेला रवा घेऊन मुंबईला आली आणि आता मुंबईला तुम्हाला लाडू बनवून दाखवते आहे. आता 1 किलो रवा आहे. 2 वाट्या खोबरा घेतला आहे, 2 वाट्या सुके हे खोबरा किसून घेतला आहे. हे बदाम आणा 25-30 बदाम होते ते असे बारीक करून घेतले आहे. हे अक्रोड असे सहसा कोण खात नाही ना, पण अक्रोड आपल्या शरीरात गेले ती चांगले असतात ना, ते आयुर्वेदिक असतात म्हणून मी अक्रोड घेतले. जरा सर्वांच्या पोटात जाईल ना थोडा थोडा. हे भरपूर आहे, ते अर्धी वाटी होते. आणि आता हे 1 वाटी काजू घेतले. हे थोडासा अर्धी वाटी डिंक आहे. आणि आपली वेलची घ्यायची आहे, ते वाटून घ्यायचे. आपल्याला 2 चमचा पावडर लागेल त्याच्यामध्ये, ही वाटून घ्यायची. हे इकडे तूप गरम करायला ठेवला आहे. म्हणजे तूप आहे ना, इथे राहिला होता ना गावाला जाताना, हे बघा असा तो घट्ट बनलाय म्हणून मी तो जरा पातळ करून घेतलाय गॅसवर. आता मी बघा इथे पहिला मी थोडा डिंक तळून घेते आणि त्याच्यात तूप टाकते. आज मी तुपात लाडू बांधणार आहे. डिंक चांगला तळून घ्यायचा, असं सर्व तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. डिंक म्हणजे कसं दिवाळीच्यामुळे आपल्या पोटात तरी जातो शरीरात, कारण डिंकामुळे कंबरदुखी गुडघेदुखी सगळं थांबते. त्याच्यासाठी चांगला असतो डिंक खायला. डिंक कसा थोडा थोडा तळायचा, तो फुटला पाहिजे. इथे बघा डिंक तळून झालाय. आता खोबरा भाजून घेते. हे असा सुका खोबरा चांगला भाजून घ्यायचा. तुपात नाही भाजला तरी चालेल, पण तो भाजला पाहिजे, नाहीतर कसं माहिती आहे लाडू खवट होतात. खोबरा चांगला भाजून घ्यायचा. खोबरा पण मस्त भाजून झालाय बघा, चांगलं लाल करून घेतलाय. म्हणजे कसं त्याचा खवटपणा गेला पाहिजे, नाहीतर लाडू राहिले ना की पाठी राहतात नंतर खवट होतात, मग फेकून टाकतात. म्हणून खोबरा चांगला भाजून घ्यायचा लालसर. मस्त भाजलाय बघा. आता काढून घेते. आता बघा इथे ड्रायफ्रूट सगळे भाजून घेते. काजू भाजून घेते. आता इथे काजू भाजले, वेलची भाजून घेतली, जरा गरम करून घेतली. म्हणजे साखर टाकून त्याची पावडर करायची आहे. आता हे आपले बदाम आणि अक्रोड आहेत ना, हे जरा तुपामध्ये जरा फ्राय करून घेते. जरा तोडले का ते मिक्सरला मग ते खडापडा होत नाही ना, म्हणून तोडून घेतले. आणि जरा भाजून घेतले ना फ्राय करून, तर ते कुरकुरीत पण लागतात. हे मला असेच नाही जाडे नाही ठेवायचे. काय काय माणसाच्या तोंडात दात नसतं, मग ते चावायला होत नाही ना, मग ते घालून तोंडातलं काढून टाकतात. तर मी काय करते माहिती आहे का, नेहमीच करते, ही पावडर बनवते याची आणि लाडूमध्ये मिक्स करून लाडू बनते. हे मस्त ड्रायफ्रूट बघा मस्त तुपामध्ये फ्राय करून घेतले आहे. ते ताटात काढून घेते. हा रवा कसा जरा जाडा आहे ना, गावाला घेतलेला तो बारीक रवा नाही, जाडा रवा आलाय म्हणून जरा मिक्सरला वाटून घ्यायचं, थोडा बारीक करून घ्यायचा, फिरवायचा. वेलची पावडर आहे. मग वेलचीमध्ये साखर टाकायची, थोडी पावडर करून घ्यायची त्याची मस्त ही बघ बारीक पावडर होते. आता काजूची पावडर करून घेतली आणि ती रव्यामध्ये ओतूया. आता सर्व एक एक बारीक करून आहे ना रव्यामध्ये मिश्रण ओतायचं.
आता आपण खोबरा वाटूया. काजू वाटले, आता खोबरा वाटते. सर्व गोष्टी कशी बारीक करूनच टाकायची. आता डिंक लावते. डिंक चुरून पण घेतात, पण मिक्सरला जरा सरसर केला ना की पटकन होतो. हे असं बारीक होतो सगळं. डिंक सरसर करायचं, फक्त सारखा फिरवत नाही राहायचा. आता इथे ड्रायफ्रूट बारीक करते. म्हणजे बारीकच आहे तसे तुकडे तुकडे, पण मी कशी पावडर करून टाकते. पावडर केली की सगळे लाडूला लागतो ना. हे बघ असं बारीक होतो ड्रायफ्रूट सगळा. आता हे आपलं सगळं साहित्य याच्यात टाकून झालेलं आहे. आता फक्त वेलची पावडर टाकायची आणि साखर मिक्स करायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मोठ्या परातीमध्ये. आता शेवटला याच्यामध्ये रवा वाटून घ्यायचा. म्हणजे भांड्याला आपल्याला लागलेला असतो ना सर्व सामान, मग ते रव्यामधून निघून येतो. आता इथे बघा प्रॉब्लेम केवढा झालाय मोठा बघा. आपलं साहित्य झालंय जास्त आणि परत झाली छोटी. तर काय केलं, पेपर घेतलाय खाली. आता पेपरावर घेऊन आहे ना सगळं साखर मिक्स करणार, पिठी साखर, आणि टोपात भरणार आणि थोडे थोडे करून परातीत लाडू वळायला घेणार. आपली मोठी परत गावाला राहिली आहे ना. एक गावाला राहिली आहे, एक विक्रोलीला राहिली आहे त्या घरी. आता हे सगळं मी पेपरावरती ओतते बघा. सगळं मिश्रण, कारण परात छोटी झाली आहे ना. सगळं मिश्रण ओतते आणि याच्यामध्ये साखर मिक्स करते. आता ही पिठी साखर आहे ना 1 किलो आहे. त्याचा चाळून घेते आणि किती लागते ती बघते. आता याच्यामध्ये शेवटला मी वेलची पावडर टाकते. बरोबर 1 किलो रवा, बाकीचं सगळं साहित्य पकडून म्हणजे 1.5-2 किलो झालं. त्याला बरोबर एक किलो पिठी साखर लागली. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर टाकायची आहे. 1-1.5 चमचा टाकायची, म्हणजे चांगला सुगंध येतो. आता हे असं मिश्रण थोडं थोडं देते परातीमध्ये आणि त्याचे सर्व लाडू वळून घेते. असं तूप म्हणजे जास्त नाही लागत. आपण तुपातले बांधतो ना, तर तूप जास्त नाही लागत, थोडाच लागतो. इथे हा पहिला लाडू असं तूप टाकायचं आणि असं असं घट्ट करून असं दाबून ठेवायचं, म्हणजे थंड नाही होत. आणि तूप किती कमी टाकलंय बघा. असं नाही की तूप म्हणजे तुपात बांधायचे तर तूप जास्त लागतो, असं नसतं. तूप फक्त थोडा रवा भिजवण्यापुरता टाकायचा. हे बघा असे आवलतात बरोबर. असे लाडू वलतात बघा मस्तपैकी. फक्त तूप टाकताना जरा गरम करून घ्यायचा. तूप एकदम कडकडीत नाही, पण थोडासा तूप गरम करायचा प्रत्येक टायमाला लाडू वलताना. असे सर्व लाडू वळून घेते आणि तुम्हाला दाखवते. टेस्ट करून सांगा कसे झाले.